आज आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत। तर ही वांगी घेतली 2, त्याला तेल लावून घेऊया जरा असं, म्हणजे जळत नाही वांगी, आतमध्ये भाजून येतात सगळे। आता आपण याला भाजून घेऊया गॅसवर। फास्ट गॅस असला तरी चालेल, नंतर जरा स्लो करायचा, मग स्लो गॅसवरच भाजून घ्या। आता ही वांगी भाजून झालेली आहे। आता आपण गॅस बंद करूया, थंड व्हायला देऊया जरा। आता हे थंड झाले आहे। आता याचं आपण याचं साल काढून घेऊया। वांग्याच्या भरीतला फोडणी देऊया। हे तेल थोडं घालूया। हे 2 कांदे कापले होते फोडणीला, पाच करूया। लसूण टाकू, पाकळ्या लसणीच्या, हे मिरच्या, कांदा नरम थोडा होईपर्यंत परतून घ्यायचा। 1 चमचा मीठ टाकू आपण। आता आपला हा कांदा थोडा नरम झालाय। आता ह्याच्यात आपण हे मिक्स करून घेऊया। आता आपण ह्याच्यात 2 चमचे दही टाकू। आणि हे पण असं परतून घेऊया। आता 5 मिनिटं स्लो गॅसवर शिजवूया थोडं। आता आपलं हे भरीत तयार झालेलं आहे। आता आपण खोबरं थोडं टाकूया। हे पण थोडं असं परतून घेऊया। आपण गॅस बंद करूया आणि वरून कोथिंबीर शिंपूया। ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।